नमस्कार. मी वैद्य सत्यव्रत दानल मुंबईहून सामनातर्फे सुरू असलेल्या हेल्दी वेल्दी या मालिकेतील आजच्या म्हणजे 32व्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज जो रोग घेऊन आलो आहे किंवा जी अवस्था घेऊन आलो आहे ती म्हणजे उचकी लागणे. ही उचकी वेगवेगळ्या कुठल्या प्रकारांनी लागू शकते, त्याच्या मागची कारणं काय आणि त्यावरचे घरच्या घरी करण्याचे सोप्यातले सोपे काही उपाय हे कसे असू शकतात याबद्दलचा आयुर्वेदाचा विचार आज आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा उचकी लागण्यामागची मूळ कारणं. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे अपचन झाल्यामुळे उचकी लागणं. हा एक प्रकार बरेच वेळेला लक्षात न येणारा असतो आणि त्यामुळे वारंवार हा प्रकार घडत जातो. याचबरोबर चुकीच्या पद्धतीने व्यायाम करणे, व्यायाम करताना चुकीच्या पद्धतीने श्वास प्रक्रिया चालू राहणे, चुकीच्या पद्धतीने प्राणायामासारखे व्यायाम प्रकार करणे, खूप जास्त हसणं किंवा खूप जास्त रडणं यासारखे वेग या अवस्थांमधून जाणं, या अशा अनेक प्रकारांमुळे उचकी लागणं होऊ शकतं. याचबरोबर फुफ्फुसांचे काही रोग यामध्ये सुद्धा उचकी लागण्याचा प्रकार दिसतो. आता अशा वेगवेगळ्या उचकी लागण्याच्या प्रकारांवरती कुठले घरगुती उपाय आपण करू शकतो हे आता आपण पाहूया. साधारणतः अपचनामुळे जर उचकी लागत असेल आणि त्यावेळेला घशामध्ये जळजळ होत असेल तर त्यावेळेला ज्येष्ठमध, वेखंड, सैंधव मीठ हे पाण्यामध्ये घालून हे पाणी 1.5 ते 2 लिटर पिऊन एक उलटी करावी आणि त्यानंतर वेलची, आपली हिरवी वेलची जी असते त्या हिरव्या वेलचीची पूड जाळून त्याची जी राख आहे ती मधाबरोबर चाटून खावी. हे करण्यापूर्वी आपल्याला अपचनामुळेच उचकी लागली आहे की नाही अशी जर शंका येत असेल तर आपल्या वैद्यांना भेटून निदान करून मात्र नक्की घ्यावं. त्यानंतर काळ्या मनुका, साखर हे एकत्र करून जर छोट्या छोट्या गोळ्या बनवल्या आणि त्या दिवसभरामध्ये चघळत ठेवल्या तर त्यामुळे आपल्या पचनसंस्थेमध्ये न पचता राहिलेलं अडकलेलं आतड्यांमधलं अन्न हे हळूहळू पडून जायला सुरुवात होते, मदत होते आणि त्यानंतर पुढे जाऊन उचकी लागणं बंद होऊ शकतं. त्यानंतर आंबट पाणी घशापर्यंत येणं, उचकीमुळे घसा दुखणं असे जर प्रकार असतील किंवा छातीत दुखणं असे जर प्रकार असतील जे अपचनामुळे होत असतील तर ज्येष्ठमध, वेखंडाचं जे मी मगाशी पाणी सांगितलं ते आपल्या वैद्यांच्या सल्ल्याने आपण जरूर करू शकता किंवा ज्येष्ठमध, वेखंड, वेलची हे प्रकार जाळून त्यांची जी राख आहे ती मधाबरोबर चाटून सुरुवात करायला हरकत नाही. त्यांनी उचकीचं प्रमाण हे जर कमी होत असेल तर हा उपाय सुरू ठेवायला हरकत नसते. त्यानंतर अपचनामध्येच जर भूक लागत नसेल, तोंडाला कडवटपणा, चव नसणे आणि याबरोबर जर उचकी असेल तर त्यामध्ये सुंठ आणि तूप हे एकत्र चघळून खावं. हे काही दिवस सलग केल्यानंतर उचकीचा त्रास आणि अपचनाचा त्रास हा दोन्हीही आटोक्यात यायला सुरुवात होते. यानंतर नारळाची शेंडी जी असते ही जर आपण साठवून ठेवली तर या नारळाच्या शेंडीची राख, आणि ही राख करताना नारळाच्या शेंडी बरोबरच पांढरे मिरे किंवा वेखंड किंवा हे दोन्ही असं तिन्ही एकत्र, नारळाची शेंडी, पांढरे मिरे आणि वेखंड हे तिन्ही एकत्र जाळलं आणि त्याची जी राख असते ती वस्त्रगाळ करून म्हणजे कपड्यामध्ये घेऊन पुरचुंडी बांधून ती जर व्यवस्थित गाळून घेतली आणि एकदम फाईन पावडर केली तर ती फाईन पावडर जी मिळेल ती मधामध्ये चाटून ती हळूहळू हळूहळू चघळून 1-2 थेंब, पाव चमच्यापर्यंत दिवसभरामध्ये चघळून खाता येते. याच्यामुळे उचकी अतिशय चांगल्या प्रमाणात कमी होते. त्यानंतर याच तिन्ही गोष्टींचा नारळाची जी शेंडी आहे
ती पांढरे मिरे आणि वेखंड यांचं जाळताना त्याचा जो धूर येतो, हा धूर जर नाकातोंडानी आत घेतला आणि तोंडानीच सोडायचा प्रयत्न केला तर याला धूमपान विधी असं आयुर्वेदामध्ये म्हणतात. धूमपान आणि धूम्रपान ह्यात फरक आहे. धूमपान म्हणजे धूम्रपान नव्हे. हा धूमपान विधीसारखा जर धूर नाका आणि तोंडावाटे आत घेतला आणि तोंडावाटे सोडायचा प्रयत्न केला तर त्यानेही उचकी अतिशय चांगल्या प्रकारे कमी होते किंवा बंद व्हायला फायदा होतो. फक्त दमेकरी रुग्ण किंवा फुफ्फुसांचे रोग, हृदयरोग असे असलेल्या लोकांनी मात्र हे उपाय आपल्या वैद्यांच्या सल्ल्याच्या शिवाय करू नयेत, ही कृपा करून विनंती. त्यानंतर डाळिंबाचा रस आणि मध एकत्र करून एक एक चमचा चघळून प्यायल्यामुळे उचकी चांगल्यापैकी कमी होते आणि पोटातली जळजळ, अम्लपित्त याच्यामुळे ती जर उचकी असेल तर त्या अम्लपित्त आणि पोटातल्या जळजळीलाही आराम पडतो. हा असा दुहेरी फायदा मिळतो. उचकीमुळे छातीमध्ये जर वेदना येत असतील, इतकी उचकी लागते आणि थांबतच नाही असं जर जेव्हा होतं त्यावेळेला छातीमध्ये वेदना येत असेल तर अशा वेळेला ओवा, सुंठ, अहळीव, त्यानंतर मेथीचे दाणे हे जाळावेत, त्यांची राख करावी आणि ही राख थोडीशी घेऊन त्यामध्ये आल्याचा रस, लिंबाचा रस आणि मध असं एकत्र करावं आणि हे मिश्रण एक एक 2-2 बोट किंवा एक एक 2-2 थेंब दर 5 मिनिटांनी चघळून खायला सुरुवात करावी. दिवसभरामध्ये थोडं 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 करून 1.5 ते 2 चमचे पर्यंत सुद्धा किंवा क्वचित प्रसंगी 3 चमचेपर्यंत सुद्धा जर दिवसभरात म्हणजे 24 तासात चघळून जर हे खायला सुरुवात केली तर लागलेली किंवा न थांबणारी उचकी हळूहळू हळूहळू थांबत जाते. त्याची छातीतली होणारी वेदना जी असते ती कमी होते. याचबरोबर छातीला आणि पाठीला गरम पाण्याच्या पिशवीने शेक दिल्याने सुद्धा फायदा होतो. तेल लावून शेकल्याने अधिक जास्त फायदा होतो. यानंतर उसाचा रस, द्राक्षांचा रस यामध्ये मध घालून जर ते सुद्धा चमचा चमचा चघळून खाल्लं तर लागलेली उचकी कमी व्हायला फायदा होतो. मध, साखर, वेलची हे एकत्र करून चघळून खाल्ल्याने फायदा होतो. याच प्रकारे मध, साखर आणि लवंग हे सुद्धा सर्दी खोकल्यामध्ये जर उचकी लागली असेल तर खाल्ल्याने किंवा चघळून खाल्ल्याने फायदा होतो. अशा वेळेला त्या रुग्णांनी आहार हा मऊ, सौम्य, तिखट नसलेला, जाळ तिखट नसलेला, खूप कहारी आंबट नसलेला, खूप खारवलेले पदार्थ असे न घेता मऊ आहार ठेवावा. यांनी उचकीमध्ये फायदा होतो. त्यानंतर केळीचे कंद मिळतात, त्या केळीच्या कंदाचा रस आणि मध हे एकत्र करून जर चमचा चमचा चघळून प्यायला सुरुवात केली तर त्याने सुद्धा उचकी अतिशय चांगल्या प्रकारे कमी होते. नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी म्हणून चिकन आणि मटण किंवा त्याचबरोबर लिव्हर याचं सूप बनवून त्याच्यामध्ये ओवा, काळी मिरी, सुंठ, सैंधव मीठ हे घालून जर चमचा चमचा हे चिकन किंवा मटणचं सूप किंवा लिव्हरचं सूप हे जर प्यायला दिलं तर त्यांनी सुद्धा उचकी अतिशय चांगल्या प्रकारे कमी व्हायला फायदा होतो. याचबरोबर अजून एक प्रकार म्हणजे शिजवलेलं किंवा वाफवून शिजवलेलं चिकन याचा आहारामध्ये या सुपाबरोबर किंवा सुपाच्या व्यतिरिक्त जेवताना ताजे गरम गरम फुलके, मऊ फुलके तूप लावलेले त्याच्याबरोबर शिजवलेलं वाफवलेलं चिकन असं जर घेतलं आणि त्याबरोबर अतिशय चांगल्या प्रतीची किमान 2 वर्ष जुनी असलेली रेड वाईन सारखे जर प्रकार असतील कधी घरामध्ये, क्वचित प्रसंगी ते जर घोट घोट त्या जेवणाबरोबर प्यायलं तर त्यांनी सुद्धा थांबलेली उचकी पुन्हा लागू नये म्हणून अतिशय चांगला फायदा होतो. आता याचबरोबर ज्या लोकांना शुगरचे त्रास असतात, ज्या लोकांना डायबिटीस सारखे रोग असतात, अशा रुग्णांमध्ये अल्कोहोल सेवन केल्यामुळे, अतिरिक्त प्रमाणात अल्कोहोल कधी सेवन केलं गेलं त्यामुळे जर उचकी लागली तर अशा वेळेला गरम पाण्यामध्ये लिंबू सरबत किंवा गरम पाण्यामध्ये कोकम सरबत, थोडीशी साखर असलेलं हे जर चघळून प्यायला दिलं तर त्यांनी या अशा प्रकारची उचकी ही चांगल्यापैकी कमी होते असा
अतिशय चांगला अनुभव अनेक वेळेला घेतलेला आहे. याचबरोबर अशा रुग्णांमध्ये ज्यांना शुगर आणि आहे त्रास आणि त्यामध्ये मद्याचं प्रमाण जास्त झाल्यामुळे उचकी लागली असेल आणि इमर्जन्सीच्या वेळेला कोणीच काहीच जर मदत नसेल तर अशा वेळेला बार्ली वॉटर याचाही उपयोग अतिशय चांगला होतो किंवा कुठल्याही ताज्या गोड फळाचा रस चमचा दिल्याने फायदा होतो. याचबरोबर अनेक लोकांना भांग खाण्याची सवय असते. हा एक प्रकार अंमली पदार्थ असल्यामुळे कायदेशीर बंदी आहे यावरती, तरीही अनेक लोक कुठून ना कुठून तरी ही उपलब्ध करून घेत असतात. अशा वेळेला जुन्या झालेल्या भांग्याचं सेवन केल्यामुळे जर उचकी आणि श्वास हे लागायला सुरुवात झाली तर अशा वेळेला सुद्धा गरम पाण्यामध्ये बनवलेलं कोकम सरबत किंवा लिंबू सरबत हे चमचा प्यायला द्यावं. साधारण अर्ध्या ते 1 तासामध्ये फरक पडायला सुरुवात होते. जर तसं झालं नाही तर वैद्यकीय मदत घेण्याची गरज आहे असं समजावं. आजच्या भागात इथेच थांबूया. पुढच्या भागात पुन्हा भेटू एक नवीन रोग घेऊन. तोपर्यंत मी वैद्य सत्यव्रत नानल, मुंबईहून. धन्यवाद.